माझा पुढचा प्रश्न असा आहे की आपल्या कारकिर्दीत अनेक नवीन नवीन विभाग सुरू झाले, ज्यापैकी सायन्स पार्क, SPPU एज्युटेक फाउंडेशन, स्कूल संकल्पना आणि सेंट फॉर इंटेलिजंट सिस्टीम यासारखे नवीन नवीन विभाग सुरू झाले. तर अशा विभागांचा मुलांना भविष्यात त्याचा फायदा कसा होतो? मुळामध्ये नवीन जी संकल्पना आली आहे की व्यवसायाभिमुख शिक्षण, म्हणजे विद्यार्थ्यांना स्वतःचे व्यवसाय सुरू करावेत आणि ही शुड नॉट बी जस्ट अ जॉब सीकर, स्वतःच्या ह्याच्यातून ही शुड बी अ जॉब प्रोव्हायडर. खरं सांगायचं म्हणजे रुसाच्या माध्यमातून, राष्ट्रीय उच्चतर शिक्षण अभियानच्या माध्यमातून जेव्हा एक आपल्याला मोठी स्कीम मिळाली, मला आठवते की त्यावेळेला आधीच्या कुलगुरूंच्या काळामध्ये ते प्रेझेंटेशन करायला मी गेलो होतो. मी आणि पटवर्धन सर अशा आम्ही दिल्लीला गेलो होतो. आणि त्यावेळेला सातत्यानं ते एक गोष्ट सांगायची की सेक्शन 8 कंपनी तुम्ही सुरू करा. मला त्यावेळेला कळायचं नाही सेक्शन 8 कंपनी म्हणजे काय. मग नवीन एक सारखा सातत्यानं वाक्प्रचार त्यांच्याकडे होता, म्हणजे स्पेशल पर्पज व्हेकल वगैरे. मग मी ती माहिती करून घेतली. नो प्रॉफिट नो लॉस अशा पद्धतीची कंपनी. तर त्याच्या मागची अशी भूमिका होती की विद्यापीठ आणि त्याचं प्रशासन जे असतं ते रेजिमेंटेड असतं सगळं, म्हणजे प्रत्येक गोष्ट अशी साचेबंद असते. फ्रीडम जे पाहिजे ते त्या प्रमाणात मिळत नाही. त्यामुळे कंपनी क्रिएट केली की ती इंटरनल तुम्हाला फ्लेक्झिबिलिटी आणि फ्रीडम मिळेल. आणि त्या संकल्पनेतून SPPU रिसर्च पार्क फाउंडेशनची आपण स्थापना केली. मग मी म्हटलं की सध्याच्या कुठल्या एरियाज आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला ऑन्टरप्रिनरशिप पॉसिबल आहे. तर त्यासाठी मग आम्ही थोडंसं ग्रुप डिस्कशन केलं, इंडस्ट्रीच्या लोकांना बोलवलं. विथ डिस्कशन अँड डेलिब्रेशन आम्ही 5 व्हर्टिकल्स डिसाईड केले की ज्याच्यावर आपल्याला काम करायचं. त्यातले 3 जे आहेत ते आपल्या सर्वांच्या आयुष्याशी निगडीत आहेत. एक म्हणजे पाणी, दुसरं जे आहे ते ॲग्रिकल्चर शेती, तिसरं जे हेल्थ केअर, भारतासारख्या विशाल देशामध्ये हेल्थ केअरची, आणि 2 ज्या गोष्टी आहेत ज्याचा बोलबाला मोठ्या प्रमाणात आहे आणि मोठ्या प्रमाणात सातत्यानाचा वापर चाललेला आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि इलेक्ट्रिकल मोबिलिटी. पुन्हा इलेक्ट्रिकल मोबिलिटी म्हणजे कुठेतरी पर्यावरणाशी संबंधित आहे. आणि त्यामुळे ह्या 5 एरियांवर आम्ही फोकस करायचं ठरवलं. त्यामुळे त्याच्यातून मग ज्याला आपण म्हणतो की हॅकॅथॉन असतील, स्पर्धात्मक सगळ्या गोष्टी ठेवल्या. विद्यार्थ्यांनी प्रोजेक्ट सबमिट करायची, आयडिया त्याची जी आहे, कल्पना जी आहे, मग ती पुढे जर त्याला नर्चर करायचं असेल तर त्याला मेंटॉरिंग लागतं. मेंटॉरिंग आपल्याकडे हा कन्सेप्टच नव्हता की विद्यापीठामध्ये इंडस्ट्री आपण सुरू करण्याचं. इथे म्हणजे काय यायचं, शिकवायचं, सिलेबस कंप्लीट करायचा, परीक्षा घ्यायची, साचेबंद सगळा प्रकार चालायचा. तर तसं नव्हता. मग मेंटॉरिंगसाठी आपण टाय फाउंडेशन असेल किंवा इतर जे इंडस्ट्रीशी संबंधित सगळे लोक आहेत त्यांना आणायला सुरुवात केली. आणि हळूहळू शेप घेत गेलं ते सगळ्या गोष्टी. एज्युटेक फाउंडेशनच्या माध्यमातून आपण ज्या गोष्टी करायचं, म्हणजे ह्याला कारण सांगायचं म्हणजे ते कोविडने याच्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल प्ले केलेला आहे. कारण कोविडच्या काळात आपल्याला सगळ्यांना माहिती की आपण ऑनलाईन एज्युकेशनमध्ये गेलो. त्यावेळेला सारखं बोलले जे कंटेंट क्रिएशन, कंटेंट चांगल्यापैकी असलं पाहिजे. मग मी थोडंसं इकडे तिकडे वाचन, मला माझं एक हे आहे की साधारणपणे मी थोडाफार तरी अभ्यास करतो. म्हणजे आपल्याला काय करणं गरजेचं आहे वगैरे. तर कंटेंट क्रिएशन म्हणजे कंटेंट म्हणजे मुळात काय, मग कोर्सेरा वगैरे या गोष्टी मी पाहिल्या. आणि तो जो एक्सपिरियन्स होता, ते जे व्हिडिओ जे होते की एंगेजिंग होते, एनरिचिंग होते. त्याच्यामध्ये कंटाळवाणा असा प्रकार असायचा नाही की मी ते बघितल्यानंतर चित्रपट जसं आपल्याला वाटतं की नाही आता पुढचं काय घडतं बघितलं पाहिजे आपण, तशा पद्धतीचे व्हिडिओ होते. म्हटले हे आपल्याला बनवता येतील का. मग EMMRC असेल, आपले समीर सहस्त्रबुद्धे त्यावेळेला नवीनच जॉईन झालेले होते, त्यांचा IITचा अनुभव होता. आणि मग मी म्हटलं की शिक्षकाला साधारणपणे कॅमेऱ्याच्या समोर बोलणं ही फील्ड शाय ना, किंवा ते कॅमेरा मी फेस करतोय म्हणजे काहीतरी वेगळं करतोय वगैरे. मग तर त्याला ती पेडागॉजी शिकवण्यासाठी मी म्हटलं आपल्याला काय करते. मग श्रीरंग ओडबोले जे मराठी नाट्य ह्याच्यातलं नाव आहे, आणि खरं सांगायचं म्हणजे टाळेबंदीमुळं त्यांचा सगळा धंदा बघायला आलेला होता.
त्यामुळे ते काहीतरी पाहतच होते. ते म्हटलं या आपण काम करू एकत्र. त्यामुळे त्याच्या माध्यमातून आपण शिक्षकांचं मेंटरिंग सुरू केलं. मग सिंक्रोनस असिंक्रोनस पद्धतीनं, कारण आपल्या इथले विद्यार्थी म्हणजे एकतर बऱ्याच समस्या आहे की इंटरनेट कनेक्टिव्हिटी आपल्याकडे चांगली नसते. विद्यार्थी सगळे कॅम्पस सोडून बाहेर गेलेले. बरेच जे विद्यार्थी आहेत ते जसं म्हणतं ग्रामीण भागातून येणारे, त्यासाठी लागणारं मशीन किंवा आपला जो आयफोन असेल किंवा चांगल्यापैकी फोन असेल तो नसणं वगैरे. तर त्याला कसं पोचायचं. मग तुम्ही म्हटलं की काही व्हिडिओज पाहिजेत आणि काही ऑनलाईन अशा पद्धतीनं सिंक्रोनस असिंक्रोनस अशा पद्धतीने सुरू. मग हे करत असताना मला कुठेतरी सातत्यानं जाणवायला लागलं की अरे हे आपण करतोय आणि हे चांगलं एस्टॅब्लिश पण होईल, पण हे विद्यापीठाशी जर जोडलं गेलं तर जे काय समस्या असतात की प्रत्येक वेळेला डिसिजन फार महत्त्वाचं असतं. जर डिसिजनच प्रत्येक गोष्टीला उशीर झाला तर म्हटलं ह्याच्यात सुद्धा आपण एक सेक्शन 8 कंपनीमध्ये त्याला कन्व्हर्ट करू आपण, ज्याला इंटरनल फ्रीडम मिळेल वगैरे. आणि मग तशा प्रकारे ती SPPU रिसर्च पार्क फाउंडेशन सारखीच SPPU रादर एज्युटेक फाउंडेशन म्हणून आपण दुसरी कंपनी सुरुवात केली. ह्या दोन्ही सस्टेनेबल झाल्या पाहिजेत, कारण एक याच्या मागची भूमिका आहे की विद्यापीठांना याच्यात पैसे घालायचे नाही आहेत. SPPU रिसर्च पार्क फाउंडेशनच्या बाबतीत सोपं होतं, कारण रुसाकडून काही फंड्स आलेले होते एंटरप्रेन्योरशिप डेव्हलप करायला. पण एज्युटेकच्या बाबतीत तसं नव्हतं. आम्ही स्वयंपूर्ण व्हायचं असेल तर आपल्याला सुरुवातीला काहीतरी पैसे आपल्याला त्यांना द्यावे लागतील, पण नंतर कंटेंट क्रिएशन, कंटेंट बनवणं ते दुसऱ्या विद्यापीठांना देणं किंवा चांगलं कंटेंट लोकांचं घेऊन आपल्या विद्यार्थ्यांना काही करता येईल का. आणि त्याच्यातून जे नवीन आता अलीकडच्या काळात मी जे सुरू केलं आहे डिग्री प्लस म्हणून जो प्लॅटफॉर्म पण सुरू केला, पहिल्यांदा सगळ्यात म्हणजे आपली लर्निंग मॅनेजमेंट सिस्टीम आपण इंडिव्हिज्युअल डेव्हलप केली. आणि ती जी एक्साइटमेंट होती ते करत असताना ॲमेझॉनसारखी कंपनी आपल्याबरोबर आली. त्यांनाही कळत नव्हतं की हे क्लाउड वापरतात कशासाठी वापरतात. मग त्यांनी मला विचारलं, मग त्यांच्यातून काही चांगल्या गोष्टी कळल्या आणि असं करता करता तो LMS डेव्हलप झाला. आणि मला सारखं वाटायचं की ह्याच्यामध्ये AI असलं पाहिजे, प्रॉक्टरिंग एक्झामिनेशन करत असताना प्रॉक्टरिंग झालं पाहिजे. बऱ्याच लोकांचा विरोध होता त्या गोष्टीला, कारण घरी बसून परीक्षा देणार तर मग बाकीच्या ज्या पुढच्या ज्या गोष्टी असतात त्याच्यावर अटकाव आणण्यासाठी म्हणजे कॉपिंग असेल किंवा मास हे असेल तर प्रॉक्टरिंग झालं पाहिजे. मग त्यासाठी AI वापरलं पाहिजे. कंटेंटमध्ये सुद्धा AI आला पाहिजे. दर 5 मिनिटानंतर कंटेंट तिथे थांबेल आणि त्याच्यावर एक छोटीशी परीक्षा घेतली जाईल. त्या परीक्षेमध्ये इतके पर्सेंट त्याला मिळाले तर तो व्हिडिओ पुन्हा सुरू होईल, नंतर त्यांना रिवाइंड करून तोच पुन्हा व्हिडिओ त्याला दिसेल. अशा सगळ्या संकल्पना माझ्या डोक्यामध्ये होत्या. आणि त्यामुळं मी म्हटलं हे जर असं चांगल्यापैकीनं आपण जर केलं, कारण त्या काळामध्ये कंटेंट नाही म्हणून कोर्सेराबरोबर माझी बोलणं सुरू होतं, edXबरोबर बोलणं होतं आणि त्यांचे कोर्सेस इतके एक्सपेन्सिव्ह होते. म्हटलं माझ्या विद्यार्थ्यांना ते कसे परवडणार आहेत, शक्यच नाही. आपण सगळी फीज 2 वर्षाची म्हणून 10-15 हजार रुपये घेत नाही आणि इथे एकेका कंटेंटसाठी एका कोर्ससाठी 15,000 शक्यच नाही आहे ते. त्यामुळे आपल्यालाच क्रिएट करावं लागलं आणि त्याच्यातून ती ऊर्जा मिळाली. आणि मग लक्षात आलं की आपले शिक्षकसुद्धा कमी नाही आहेत, चांगल्या गोष्टी बनवू शकतात वगैरे, पण त्यांना कुठेतरी तशा प्रकारचं प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. आणि त्याच्या माध्यमातून जे कंटेंट क्रिएट करू. मग कंटेंट डिलिव्हरी एक्सप्रेस म्हणून एक नवीन प्रकार सुरू, ज्याच्यातनं हे कंटेंट आम्ही टाकायला सुरुवात केली वगैरे. त्याला प्रतिसाद चांगला मिळाला. जसं जसं कोविड कमी व्हायला त्यावेळेला हे LMS करायचं काय, आता तर आपण वापरत नाही आहे वगैरे. म्हटलं नाही, भरपूर पैसा आपण त्याच्यामध्ये घातलेला आहे, तर याचा आपण उपयोग वेगळ्या गोष्टीसाठी करू. म्हणून त्याला मी जवळजवळ 7-8 लोकांबरोबर त्यावेळेला बोललो. हार्वर्ड बिझनेस स्कूलबरोबर माझी मीटिंग झाल्या, नंतर edX झालेल, कोर्सेरा असेल, ॲमेझॉन असेल, सिम्पली लर्न असेल. ह्या सगळ्यांशी बोलताना मी एकच सातत्यानं सांगायचो की तुमची किंमत मला परवडणारी नाही आहे, पण माझी विद्यार्थी संख्या लक्षात घ्या. 7.5 लाख विद्यार्थी आहेत, व्हॉल्यूम एवढा प्रचंड आहे. तुम्ही जर तुमची प्राइसिंग कमी केलं तर 5 विद्यार्थ्यांच्या 50 तुम्हाला मिळतील. आणि ते त्यांना कुठलं तरी पटलं. आणि मग आपण हे डिग्री प्लस, तर डिग्री प्लस काय आहे की जे काल घडले ते आज सिलेबसमध्ये यायला पाहिजे. पण आपलं सिलेबस एवढं कधी डायनॅमिक नसतं. सातत्यानं सिलेबस बदलायचं म्हटलं की 3 वर्ष लागतात आपल्या या गोष्टीला.
आणि तोपर्यंत बऱ्याच गोष्टी म्हणजे तुमचं सिलेबस बाय द टाईम विद्यार्थी पासआउट होतो आणि बाहेर होतो रिडंडंट झालेलं असतं. आणि मग तुझा प्रश्न असतो की विद्यार्थी चांगला आहे, हुशार आहे, पण आम्हाला पाहिजे तर त्याच्याकडे नाही आहे. तो जो गॅप आहे तो भरून काढायचा असेल तर सातत्याने ह्या नवीन नवीन ज्या गोष्टी आहेत त्या आपण ऑनलाईन पद्धतीने देऊ शकतो का. आणि त्याच्यामध्ये मग मशीन लर्निंग असेल, AI असेल, हार्वर्ड बिझनेस स्कूलचे अनेक चांगले कोर्सेस आहेत ज्याच्यामध्ये नुसती बिझनेस मॅनेजमेंट नाही आहे, एंटरप्रेन्योरशिप आहे, इतर अनेक गोष्टी, अनेक चांगले कोर्सेस ते आपण त्या माध्यमातून लोकांना देतोय विद्यार्थ्यांना. आणि अत्यंत कमी, जर एखादा कोर्स 1.5 लाख रुपयामध्ये अदरवाईज त्याला करता आला असता तो आपण जवळजवळ 25-30 मध्ये त्याला देतोय. अशा पद्धतीनं हा जो आपण प्लॅटफॉर्म सुरू केला आहे, शेवटी कुठेतरी आपली सिस्टीम सस्टेनेबल झाली पाहिजे. उद्या विद्यापीठ पैसे देणार नाही, कदाचित आज कुलगुरू या नात्याने मी सुरू केलेलं आहे आणि त्यामुळे ते माझं बाळ आहे त्यामुळं गोंजारलं पाहिजे, हे केलं जेव्हा माझं पुढचं कोणी येईल कदाचित त्याला ते हे वाटेल की नाही बाबा हे कंटिन्यू नाही करायचं. तर जर तो सस्टेनेबल असेल तर कदाचित ते पुढे चालू राहील. आणि त्यामुळं एज्युटेक फाउंडेशनची जी निर्मिती आहे ती त्यासाठी केलेली आहे की चांगलं कंटेंट क्रिएशन, चांगलं विद्यार्थ्यांना शिक्षण देणं आणि त्यातून कुठेतरी एक रेव्हेन्यू जनरेशनचं पण मॉडेल आहे. तर अशा पद्धतीने त्या 2 कंपन्या. तर ह्याचा उपयोग काय होईल तर 2 गोष्टी. एक, विद्यार्थ्यांकडून खूप चांगल्या संकल्पना असतात पण त्याला प्लॅटफॉर्म मिळत नाही, ती इकोसिस्टीम नसते. त्याला कुठेतरी सीड फंड्स लागतात, त्याला कोणीतरी मेंटरिंग लागतं, त्याला कुठेतरी व्हेंचर कॅपिटल म्हणून अलीकडे ज्याला बोललं जातं की त्या गोष्टी असतात. इंडस्ट्री कनेक्ट असावा लागतो. उद्या एखादा प्रॉडक्ट डेव्हलप झालं तर स्केलअप करायचं जर असेल तर इंडस्ट्रीबरोबर टायप असणं गरजेचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी एके ठिकाणी आणण्याचा प्रकार आपण SPPU रिसर्च पार्क फाउंडेशनच्या माध्यमातून केलं आहे. आणि मला सांगायला आनंद आहे की 40 स्टार्टअप्स आज काम करतात. म्हणजे ज्यांची सुरुवातीला काही 50-60 हजार लाखामध्ये होती ते आज करोडोमध्ये खेळत आहेत. मला असं वाटतं की ते सगळ्यात मोठे यश आहे. आणि आपल्याच कॅम्पसवर आपलेच विद्यार्थी पण तिथे काम करते. तर कुठेतरी सिस्टीम वर्क होती आहे आणि त्यामुळं हा फायदा आहे विद्यार्थ्यांना. जर त्याच्यामध्ये खरोखर त्यांनी स्वतःची इन्व्हॉल्वमेंट ठेवली तर उद्याचं कदाचित टाटा असू शकेल, उद्याचं कुठंतरी अंबानी आपण जन्माला घालतोय. तर तसं ती सिस्टीम आपण, अर्थात लिमिटेशन्स आहेत, पब्लिक युनिव्हर्सिटी आहे त्यामुळे फंडची कमतरता असते, इतर गोष्टींची असते. पण एक प्रयत्न आहे आणि प्रयत्न ठोस दिशेनं चाललेलं आहे. मला असं वाटतं की निश्चित विद्यार्थ्यांचा फायदा होईल. आणि दुसरं जे आहे ते जो SPPU एज्युटेक फाउंडेशन आहे त्याच्या माध्यमातून कंटेंट जे आपण आज डिलिव्हर करतो जे सिलेबसमध्ये नाही आहे पण एम्प्लॉयबिलिटी एनहान्स करण्याच्या दृष्टीने ते अत्यंत आवश्यक आहे. चॉईस तुझा आहे आणि परवडण्यास योग्य अशा गोष्टी तुला दिल्यात, अशी शिकायचं की नाही ते तू ठरवायचं. म्हणजे मी घोडा पाण्यापर्यंत नेलेलं आहे, पाणी प्यायचं की नाही ते घोड्याने ठरवायचं आहे. तर मला असं वाटतं की खरंच त्यांना विद्यार्थ्यांच्या त्यांच्या पुढच्या आयुष्याच्या दृष्टीनं या सगळ्या महत्त्वपूर्ण योजना असं मला तरी वाटतं. सर, गेल्या काही वर्षांमध्ये आपण काही महत्त्वाच्या संस्थांसोबत काही सामंजस्य करार केलेत, तर याचा आम्हा विद्यार्थ्यांना करिअरच्या दृष्टीनं नेमका काय फायदा होणार आहे? सामंजस्य करार करत असताना एक सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट आपण ठेवलं होतं की जे आपल्याकडे नाही आहे पण आपल्याला गरजेचं आहे असे जे देऊ शकतात अशा संस्थांबरोबर आपण हे सगळे करार केलेले आहेत. जसं मी मगाशी सांगत होतो की डेक्स्ट्रल युनिव्हर्सिटीबरोबर जर आपण MOU केला की बायोमेडिकल इंजिनिअरिंग, बायोमेडिकल इन्स्ट्रुमेंटेशनमधलं सगळ्यात महत्त्वाची संस्था आहे ती, जे माझ्याकडे नाही आहे. आपल्याकडे बेसिक मेडिकल स्कूल म्हणून एक काहीतरी एक छोटंसं डिपार्टमेंट चालायचं. तर तिथे जे माझ्याकडे नाही आहे ते मला देत आहेत. तर त्यांची जी स्ट्रेंथ आहे ती मी आज वापरते. ती मेलबर्नबरोबर आपण सामंजस्य करार त्यासाठी केला की 80% सिलेबस जो आंतरराष्ट्रीय आहे आणि माझे विद्यार्थी परदेशात त्याला कुठेतरी तो प्लॅटफॉर्म क्रिएट होते, त्यामुळे त्यांच्याबरोबर आपण केला. नंतर नॉर्वेमधल्या एका विद्यापीठावर काम करत असताना सगळ्यात महत्त्वाचं होतं की तिथं देवाणघेवाण आहे की त्यांच्याकडे जे नाही आहे ते मी त्यांना देतो आहे. सांगायचं झालं बायो इन्फॉर्मॅटिक्ससारखा सब्जेक्ट त्यांचा तितका चांगला नव्हता तर त्यांना त्या बाबतीत मेंटॉरिंग करतो आहे आपण. पण एज्युकेशन इन हेल्थमध्ये मोठ्या प्रमाणात आपण एकत्रित काम करतो आहे.
तर प्रत्येक ठिकाणी करार करत असताना अगदी म्हणजे तो आंतरराष्ट्रीय असून दे किंवा छोट्या आपण नॅशनल लेवलला असून दे, जेव्हा जी आपण SPP रिसर्च पार्क फाउंडेशन सुरुवात केली त्यावेळेला इंडियन इन्स्टिट्यूट फॉर इनोव्हेशन म्हणून एक अहमदाबादला असणारी संस्था आहे, त्यांच्याबरोबर आपण MOU केला. त्यांच्या माध्यमातून मेंटॉरिंग आपल्याला मिळायला लागलं. गरजे मराठी म्हणून एक प्लॅटफॉर्म आहे. महाराष्ट्रातली मराठी माणसं 27 देशामध्ये त्यांचं साधारणपणे नेटवर्किंग आहे आणि ह्याच्यामध्ये अगदी सिलिकॉन व्हॅलीपासून युरोपियन ह्याच्यामध्ये अनेक लोक चांगले इंडस्ट्रियलिस्ट म्हणून काम करतात. आपल्या विद्यार्थ्यांना त्या ऑनलाईनच्या माध्यमातून ते मेंटॉरिंग करतात. तर त्यामुळं प्रत्येक वेळेला म्हणजे मी उदाहरण दिली, जवळजवळ मला असं वाटतं की माझ्या काळामध्ये आकडा मला एक्झॅक्टली सांगता येईल पण 120च्या आसपास आपण MOU केलेले. याच्या मागची भूमिका हीच होती की जे मला काहीतरी नवीन वाटते आणि हे करत असताना अगदी छोटे छोटे सुद्धा MOU आहेत. म्हणजे अगदी परवा मी केलं मनशक्ती म्हणून आपल्या इथे लोणावळ्याला जात असताना एक केंद्र आहे. तर मी जाताना बऱ्याच वेळेला आपण त्या रस्त्यावर त्यांचं कॅन्टीन आहे, ते मिसळ छान मिळते, तर खायला म्हणून मी जायचो. आणि त्यानंतर मग एकदा कुठेतरी आत डोकावली काय करतात मग त्यांचं माइंड जिम म्हणून कन्सेप्ट आहे की लहान मुलांना ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की स्लो लर्नर्स किंवा फास्ट लर्नर्स किंवा त्याच्यामध्ये काहीतरी मेंटली काहीतरी हे जर असेल तर त्याची असेसमेंट ते इन्स्ट्रुमेंटच्या माध्यमातून करतात. आणि मग त्याचा मी सायंटिफिक फंडा बघितलं तर म्हटलं अरे हे सायंटिफिक आहे सगळं जे आहे ते, म्हणजे बुवाबाजी नाही आहे. मनशक्ती म्हणजे कोणतरी मग त्याच्यातून आपण सायकॉलॉजी डिपार्टमेंट असेल, आपलं हेल्थ सायन्स डिपार्टमेंट असेल किंवा आमचा सायन्स पार्क म्हणून जे आपण सुरू केलं, ज्याच्यामध्ये पहिलाच माझ्यामध्ये विद्यापीठ असेल की आपली एक आउटरीच ॲक्टिव्हिटी आहे. समाजामध्ये आपण जातो आहे आणि विद्यार्थ्यांना शास्त्रामध्ये म्हणजे सायन्समध्ये गोडी लागावी, ज्याला आपण म्हणतो क्रिटिकल थिंकिंग किंवा कॉग्निटिव्ह थिंकिंग किंवा लॉजिकल थिंकिंग, ह्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्या पाहिजेत सायन्स करत असताना. तर ती गोडी त्याला लहानपणापासून निर्माण आहे. म्हणून सायन्स पार्कची संकल्पना 5-6 वर्षापूर्वी आणली. ती सुरुवात झाली, मी एन्व्हायरमेंटच्या त्यावेळेला हेड होतो आणि जागेची अडचण होती. म्हटलं आमचा हॉल वापरावर आणि तिथून सुरुवात झाली. आज स्वतःची स्वतंत्र बिल्डिंग आहे आणि आज जवळजवळ नाही म्हटलं तरी आपण प्रत्येक सेशनमध्ये साधारणपणे 40 विद्यार्थी आणि सगळे स्कूल किड्स असतात, साधारणपणे 2री-3रीपासून 10वीपर्यंत. ह्या मुलांना आपण सायन्सचे वेगवेगळे म्हणजे सायन्स म्हटलं की सगळं आलं, बायोलॉजी आहे, फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे. तर ह्याच्यामध्ये एक क्रिटिकल थिंकिंग किंवा ज्याला असं म्हणतो की क्वेरी करणं प्रत्येक गोष्टीमध्ये, जे आपल्याकडे चालत नाही. वर्गामध्ये शिकवलं असतं, आपण म्हणतो डायलॉग, तो डायलॉग कधीच मोनोलॉग असतो. शिक्षक येतात, शिकवतात, निघून जातात. तर त्याला डायलॉग करतोय आपण तिथं. त्याच्यामुळे त्याला प्रत्येक गोष्टीचं एखादं इन्स्ट्रुमेंट आहे, त्याच्यामागचं प्रिन्सिपल काय आहे, कशा पद्धतीनं ते काम करतं वगैरे. तर ते क्युरिओसिटी ड्रिव्हन आहे सगळ्या गोष्टी. तर ते करत असताना मनशक्ती आणि त्यांच्या त्या जोडीनं आज आपण कोविडच्या काळामध्ये बघितलं की आपल्याला मानसिक अनेक समस्यांना लोकांना जावं लागलं. एक तर तो ट्रॉमा होता, बरेच लोक पटापट गेले पहिल्या वेव्हमध्ये वगैरे, त्यामुळे ती भीती होती. आता काही लोक गेल्यामुळं ज्याच्यावर आपण अवलंबून होतं असे लोक गेल्यामुळं आणखीन झालेलं आपल्यावर मानसिक हे. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मला असं वाटलं की ही संस्था आपल्याबरोबर चांगलं काम करू शकते. विद्यापीठाच्या कॅम्पसवर असणारे 4 मी मगाशी सांगितलं की 4 मोठ्या नॅशनल इन्स्टिट्यूट्स आहेत, ज्याच्यामध्ये NCCS आहे, ते सेल बायोलॉजीमध्ये काम करतात. सीडॅक परम कम्प्युटरची ज्यांनी निर्मिती केली किंवा आयुका असेल, तर सीडॅकबरोबर आपण एक सेंटर फॉर एक्सलन्स इन डेटा सायन्स सुरू केले. म्हणजे मशीन लर्निंग, डेटा सायन्स, डेटा ॲनालिटिक्स या गोष्टी अगदी कमी पैशामध्ये ते आपण एकत्र शिकवतो त्याच्यामध्ये. तर प्रत्येक वेळा आपण फायदा बघितलेला आहे. फायदा म्हणजे रेव्हेन्यू जनरेशन नाही आहे. आपण मुलांना काहीतरी आपण नाविन्यपूर्ण देतो जे आपल्याकडं अदरवाईज शक्य नव्हतं. माझ्याकडं आज फॅकल्टी नाही आहे, असेल ती स्ट्रेसमध्ये आहे कारण खूप नंबर कमी आहे. तो हा सगळा ॲडिशनल ॲडव्हान्टेज या सगळ्या MOUमधून झाला आपण. आणि मग
काही MOU असे आहेत की जिथे आपण काही कोर्सेस एकत्र करतो. जेमॉलॉजी आणि ज्वेलरी डिझायनिंग म्हणून एक BAचा आपण कोर्स सुरू केला. 100% प्लेसमेंट आहे याच्यामध्ये. आणि जेमॉलॉजी आणि जिओलॉजी ज्वेलरी काउन्सिल बरोबर आपण कोर्स करतो. तर ह्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर सगळं त्यांचं आहे, बऱ्यापैकी ब्रेन्स त्यांचं आहे. मग कुठेतरी हे आपल्याला रेव्हेन्यू पण जनरेट झाला पाहिजे. मग काही मॉडेल्स आम्ही केली की फीज किंवा जे काय प्रॉफिट आहे ते शेअरिंगमध्ये आपण करू, तो प्रकार सुरू केला. तर मला असं वाटतं की उदाहरण द्यायची झाली, जवळ मी 120 जर MOU बरोबर बोलावं लागलं तर पुढचे 2 तास चालेल तो. तर मग उदाहरण म्हणून दिलं की हा MOUचा फायदा हाच आहे की माझ्या विद्यार्थ्यांना जे अदरवाईज मिळालं नसतं ते मिळवण्याचा पण प्रयत्न करतो. So thank you for the answer. In continuation to the prior question, could you please share that how the initiatives taken by the Research Park Foundation can benefit us, the students, when we go onto the field? Yeah. See, it is just not entrepreneurship development, or it is just not incubation center. In fact, what we are trying to do, this model actually that it's a miniature one, you can call it. I adopted it from the Chennai IIT. Chennai IIT has a huge science park. Means the overall footprint is of the order of some 10 lakh meters squares of sort of a footprint they have. We are created in a very small building as such. But we are trying to the extent like providing a co-location to an R&D unit of an industry. We've been talking about university or other academia industry interaction and all that, but it is just on paper. Physically it has never worked sort of, and it will not work because as an intern and all that, even if I send the student to the industry and also generally the kind of sort of a interaction that happens is very minimal, because you would be going there for just maybe a month or 10 days and 15 days. Who has a time to spare time for you? Like, so instead you bring in basically the R&D unit on the campus. So C4I4, Center for Industry 4.0. We've been talking about Industry 4.0. So basically a smart industry, wherein it is all technology driven, and that too IoT based, sort of machine learning, artificial intelligence, blockchain technology, cloud computing, quantum computing, and all those kinds of things. So even if I intend to teach this thing to the student, the kind of infrastructure that is required, I cannot create it. So with that infrastructure, if the industry is coming onto the campus, my intention was A, I provide you space for which I will charge. B, my student will work as interns with you. So anything that you do as a project for an industry, my students are benefited because they are working for that particular project. And likewise, now what has happened through this particular initiative, that since Pune is basically an auto cluster, and in auto industry there is a big sort of a change that is happening, and therefore now almost on weekly basis we have discussion, deliberations with some of the best auto industries, whether it is Tata, Volkswagen, or even Mercedes. Those people are coming over here. So student in the first place get to speak to their CEO, their boss, sort of a chief person. Then they project their problems, and on those problems student basically seek the solution. So this is a give and take kind of a relation that got developed only because of this particular SPPU Research Park Foundation. Likewise, there is another industry called Nafari. Nafari basically is an association of maybe Pune-based people who are in the food industry. So food packaging se leke, maybe even the nutrition values and all those kind of testing that happens, whether it is Chitale, whether it is Rao industry, all of them. So it's a consortium. I have provided them a space on the campus.
So my student will participate in actual testing of the products, and then that actually open the door for them basically for all these small industries as such. So this is how the industry cannot get developed as such. In fact, one of the best development that happened during COVID was Pune was given a specific tag. It is called as a Pune Knowledge Cluster. And Pune and this whole concept actually was developed, articulated by the Niti Aayog. They identified 5 cities and to which they are given this portal tag, and we are fortunate Pune is one among them. So what is Pune Knowledge Cluster? It is basically a visibility that has been provided to both academia and industry. So it's a consortium of industry and academia together. They are working for resolving many different issues that a particular city like Pune faces, whether it is water, whether it is green cover, whether it is even to the extent basically the vaccine development, then community development. So all sorts of problems basically are dealt with, wherein I thought, because Pune University being perhaps a major partner in this whole sort of a consortium, I thought we must provide them space on the campus. So their office got located onto the campus. So the idea is not earning money in the sense on the rent basis I am getting some revenue, not that. Basically for every project the student community from the campus actually getting participation in that, and that is how they are getting exposed to various different sort of challenging issues. So whole of a basically this a complete sort of a I would say feast to the brain. They start thinking in different way. Otherwise generally they are all the time busy with completing their syllabi, completing with their course, writing some exam. So that rote learning, what we call, is somewhere actually we are trying to keep it away and actually providing an opportunity to look into basically problems that the society is facing. So these are some of the interesting things that have happened only because of SPPU Research Park Foundation, and that perhaps actually will benefit and certainly will boost the overall intellectual capacity of the student.